कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत, तेही एकदम फ्री. नेत्रा, बाळ सुखरूप आहे ना? हो बाबा, पण ही घटना साधीच होती नाहीये. नेत्रा, पण असं वाईट सुद्धा काही घडलं नाहीये ना? आपलं बाळ सेफ आहे असंच म्हणाले ना डॉक्टर? हो, पण डॉक्टर काय म्हणाले की त्यांना दोन हार्टबीट्स ऐकू आल्या, पण पुढे ते असंही म्हणाले की मी एकदा इक्विपमेंट चेक करून बघते. मग हे बघ नेत्रा, काहीतरी टेक्निकल इश्यू असेल, तू अशी घाबरून जाऊ नकोस. आणि तसंही मी जाणार आहे उद्या त्यांच्याकडे, पुढे बोलणं होईल त्यांच्याशी, काय ते क्लिअर होईल आपल्याला, तेव्हा कळेलच ना काय झालंय ते. तू नको विचार करू या सगळ्याचा, तू आराम करत ना, झोप. आम्ही येतो. आत्या, नाही म्हणजे मी फार विचार नाही करत आहे या सगळ्याचा, पण आत्या तुम्ही विचार केलात का, काही कळलं का तुम्हाला विरोधकाला कसं कळलं असेल आपला गोडवड? त्याचा विचार आपण आत्ता करायला नको. आता आपण वेगळा गोडवट ठरवायला हवा. पण मला असं वाटतं की आपण वर्बल काही ठरवायला नको, विरोचकाला तर कळेल लगेच, शाब्दिक काही नको. फिंगर्स क्रॉस्ड. काकू मॅम, तुम्ही ओके आहात ना? हो काकू, मला तन्मयने सांगितलं काय झालं ते, प्लीज असं पुन्हा एकटीने नको जाऊस. मला सांग नेत्रा कशी आहे? तेजस, आपण एकदा नेत्राला भेटून येऊ का? डॉक्टर काय म्हणाले ते विचारायचं. कशाला, मी सांगितलं ना सगळं व्यवस्थित आहे म्हणून. एकदा जाऊ दे ना प्लीज. नाही, तुला माहितीये ना आता काकू सोबत काय झालं ते. प्लीज प्लीज तेजस, नेत्रा कशी आहे तर बघू दे प्लीज. ठीक आहे, तुला बोलायचंय ना, बघायचंय ना तिला, मग व्हिडिओ कॉल कर, भेटायचं ना. ही बेस्ट आयडिया आहे, आपण नेत्राला व्हिडिओ कॉल करूया. एक मिनिट मीच करतो. पटकन पटकन. तन्मयचा व्हिडिओ कॉल आहे. हाय नेत्रा, कशी आहेस? कशी आहे नेत्रा? मी बरी आहे. तुम्ही सगळे कसे आहात? सगळे ठीक आहेत ना? काय दिवस आलेत यार, एकाच घरात राहून असं व्हिडिओ कॉलवर बोलावं लागतंय. नेत्रा प्लीज, आता मला फ्रीडम हवी आहे प्लीज. काय मारे ना फ्री बनी ना रे ओज, असं वाटतंय कोणी घरात पिंजरात बंद करून ठेवलंय. नाही नाही, मी समजू शकतो फाल्गुनी तुला कसं वाटतंय ते. मी आता फाल्गुनीला रूमच्या बाहेर घेऊन जातोय. हो, फक्त विरोचक दिसला ना की घाबरून आत नाही यायचं. ए तेजस, मस्करीचा विषय नाही हा, उलट आता जास्त काळजी घ्यायची. ते कोडवडचं कसं करायचं? इंद्राणी आत्ता येऊन समजावतील तुम्हाला. ओके बरं नेत्रा, आता आराम कर. हो काकू. गुड नाईट. गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. बाय. गुड नाईट. गुड नाईट. जायचं आत्या असेल. थांबा. आज तुझी लेख म्हणून नाही, एक आई म्हणून तुझ्याशी बोलते. मी दोन जीवांची आहेत, त्यामुळे मी विरोचकाचा वध नाही करू शकले. त्यानंतर हे सगळं जे काही घडतंय ते काय आहे? विरोचकाला मिळालेली प्रतिबिंब बनवण्याची शक्ती, तू माझ्यासाठी पाठवलेला तो ध्वज कशाचाच अर्थ कळत नाहीये. आणि त्यात तू मला दिलेला संकेत आहे त्याचा काय अर्थ आहे? डॉक्टर म्हणाला की
वेगवेगळ्या हृदयाचे ठोके ऐकू येतात. आई कसं शक्य आहे? आई सांग ना, तू काय सोचवण्याचा प्रयत्न करतेस? या सगळ्याचा युद्धाशी काय संबंध आहे? आई तू दिलेलं कार्य मी पूर्ण करणार आहे, पण आज एक आई म्हणून स्वार्थीपणे माझ्या बाळासाठी काहीतरी मागणं मागायचंय मला. आई या सगळ्यात बाकी कशापेक्षाही मला माझं बाळ सुखरूप राहायला हवंय. आई माझ्या बाळाला सुखरूप ठेव. काय झालं नेत्र? काय झालं इथे? ना आता छोटी छोटी पावलं उमटली होती कुंकवाची. मी देवी आईला नमस्कार करत होते आणि अचानक पावलं उमटली, आणि आता तुम्ही आला तर दिसेनसे झाले. खरंच इथे पावलं होती. नेत्र, देवी आईने चांगला संकेत दिला, शुभ संकेत. हे बघ, तुला आलेलं संकेत, क्लिनिकमध्ये जे काही घडलं, या सगळ्यावर निश्चिंत राहण्याचा इशारा दिला तुला देवी आईने. त्यामुळे नेत्र आता अजिबात काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. देवी आईने स्वतः सांगितलं ना तुला, तू पॉझिटिव्ह राहा, सगळं छान पॉझिटिव्ह घडतंय. Z5 ॲप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.